Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. प्रियंका फायर अँड सेफ्टी सिस्टम माझं कंपनीचं नाव आणि मी त्या कंपनीतलं मॅनेजमेंट डायरेक्टर BY पाटील. आणि खूप 1.5 वर्षापासून मला काही प्रॉब्लेम होता. त्या टायमाला मला आपले संजय भाई सातर्डेकर यांनी खूप माझ्यावर उपकार केला आणि एक आमचे डॉक्टर टेक्नो जोशी साहेब त्यांनी खूप मला हेल्प केलं आहे. आणि दुसरं सांगण्याच्या अगोदर की माझी ही परिस्थिती नाही होते तुमच्याबरोबर उभं राहायची. आज मला नानोरकर साहेब ते आता नाहीत, त्यांनी खूप माझ्यावर खूप हेल्प केला आहे. आणि त्या माणसानं माझंच नाही, जीवनामध्ये त्यांनी दुसऱ्यांसाठीच जगलं नव्हतं. आणि दुसरं ऑफिसर पुरुषोत्तम देसाई कानकोणचं ऑन ड्युटीज मेल आहे तो, त्याला त्यावेळेस काही अटॅक आला, मी पण नव्हतो. आणि या लोकांनी माझ्यासाठी खूप मला हेल्प केलं आहे. म्हणून त्यांनासुद्धा, जे दोघे आमच्यात नाहीत त्यांनासुद्धा संदाजी म्हणून आज मोगाचा हे देतो मी की त्यांनी खूप मला आयुष्यामध्ये मोठं केलं. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं, आमचे गोयचे CM अगोदर गोव्यामध्ये गेल्या वर्षी जो ग्रीन झोन झाला तो आमच्या फर्स्ट गोव्यामध्ये झाला, कुठंच झाला नाही. आणि मला तरी वाटतं आहे आमचा जो CM आहे प्रमोद सावंत हा सगळ्यात उत्कृष्ट CM आहे आणि चांगला आहे. कधी त्याने मीडियांना बोलतानासुद्धा अरे बाबा तुला कळलं नाही नंतर सांगतो, पण कधी मीडियाकडे चिडचिड गेले नाही. म्हणून असं वाटतं की असा कधी बघितला नाही आयुष्य. आणि कोणी म्हणतं आता बाबा आमचे विश्वजित राणेजी, त्या माणसाने आयुष्यामध्ये ज्यावेळेस बांबोली हॉस्पिटल काहीच नव्हतं, तो माणूस ज्यावेळेस राजकारणामध्ये आला आणि त्या माणसाने बांबोली हॉस्पिटल असा हॉस्पिटल गेला की आज इंडियामध्ये नंबर 1 आहे माझ्या हिशोबाने. सगळं ऑपरेशन होतं, सगळं होतं, तरी लोक चांगलं कामगारांना बोट दाखवतात, हे चुकीचं आहे. आणि मी लोकांकडे आणि आमचं एक CM आपलं दिगंबर कामतजी यांनासुद्धा एक विनंती करतो, अशा टायमाला CM साहेबांना सपोर्ट करा. आणि गोयची पब्लिकला पण सांगतो, अशा टायमाला CMला सपोर्ट करा तर आमचा जीव वाचेल. सामान्य माणसं CM साहेबांना एवढंच सांगू इच्छिते की आम्ही जे 20 लोक आहेत त्यांना एक ऑदरेशन द्यायला पाहिजे. कोकणी दिवपाच आहे 5 किती आमकां सिलिंडर फाल्यां हांगासून काणकोण वाडपय बिचोली तर आमची जी प्रायवेट गाडी आहा तेंची आमकां परमिशन दिवपाक जाय, कित्याक ती एमर्जन्सी आहा. फाल्यां तिंगा कितें उजो लागलो कितें जालो तो कितें म्हणटलो की अरे तुमी टायमार येना मरे, म्हणजे पार्टी आमकां दोश दितली. म्हणून हांव CMाक एक रिक्वेस्ट करता, जे आमी 18 लोक आसा पळय तांकां ऑथरायजेशन दिवपाक. आणि बाकी ज्यांचे कडेन कांयच ना त्यांची रेट मार्केटान आसा, अंदाधुंदी जाला आनी सगळे ब्लॅकमेल जालो. तुमी ह्या मोर्जी सायटीक जा, कितें आहा 3-3.5 हजारान सिलिंडर आसा. आज हांव वास्को 1504 किलो सिलिंडर दिता आणि ते बी चॅलेंज करून सांगता की जो 3-3.5 हजारान सिलिंडर विकता त्याने उजो पालवून दाखोवपाक जायना, हांव बी दाखयता. कितें कोणी बोट घालूपा जायना की बाबा हेजी रेट इतले कमी. थोडी पार्टी म्हणटा अरे बाबा तुजी रेट कितें करतलो, म्हाका कोणाक कमिशन दिवपा ना, हांव कोणाक कमिशन दिना. आणि फक्त हांव असोच आशिर्वाद संजय भाईचो आनी आमचो CM आनी केन्ना CMाक मेळूं ना. कोणी फाल्यां म्हणटलो की अरे CMान एक कितें केलां हो म्हणून CMाची चमचागिरी करता. हो CMाची विश्वजीत राणेची चमचागिरी करना, कित्याक आज आमच्या दोळ्यान दिसता. आज आमी आज बी सालवार आसात तेंच्या जिवार. इतलेंच हांव पब्लिकाक सांगू शकता. आणि दुसरें आमकां इतले हेल्प मेळ्ळे तर भरपूर आसा. हांव इतलेच रिक्वेस्ट CMा कडेन करता. आणि पब्लिकाक असे साखळी मतदारसंघाचे आणि परिकर मतदारसंघाचे
त्या लोकांक सुद्दां आज आमकां अशे MLA दिले आनी जो CM जालो असो एक बरो CM त्या मतदारसंघान आमकां मेळ्ळो हें आमचें व्हडलें नशीब आनी देव बरें करूं म्हणटा.